हे एक ढोकळ्याचा पीस तुम्हाला मी काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकाल खूप मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो आणि मेन म्हणजे खूप झटपट होतो आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण स्वातंत्र्य दिन विशेष तिरंगा ढोकळा कसा बनवायचा ते बघतोय. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, झटपट होणार आहे आणि दिसायला खूप सुंदर आहे. लहान मुलांना अगदी 15 ऑगस्टसाठीच बनवायची गरज नाही आहे. लहान मुलांना पौष्टिक काय बनवायचं हा ढोकळा बनवू शकता आणि डब्याला देऊ शकता. तर इथे 1.5 कप रवा आहे, जाडा रवा, बारीक रवा कुठलाही घेतला काहीच प्रॉब्लेम नाही. यामध्ये 1 कप दही घेतलंय मी. दह्याच्या ऐवजी इथे ताक जरी वापरलं तरी चालेल आणि मीठ. तर आधी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे असं छान व्यवस्थित मिक्स करून झालं दही की हे बाजूला ठेवूया. मिक्सरचं भांडं घ्यायचं. आपल्याला प्युरी बनवायच्यात. केसरी रंगासाठी आपण गाजराचा वापर करतो, तर इथे किसलेलं गाजर आहे, साधारण एक अर्धा कप गाजर आहे किसलेलं. थोडंसं पाणी घालायचं. खूप सैल प्युरी नाही करायची. झाकण लावायचं आणि याची प्युरी बनवून घ्यायची. चला तर मग इथे ही गाजराची प्युरी मी करून घेतली आणि त्याचबरोबर सेम पद्धतीने पालकाची केली. एक मोठा बाउल भर पालक घेतला आणि तो मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं पाणी घालून त्याची इथे प्युरी करून घेतली. आता हे बाजूला ठेवूया. आता 3 आपण इथे एकसारखे बाउल घेऊया आणि यातलं हे जे बॅटर आहे ते प्रत्येक बाउलमध्ये काढून घेऊया. तर सगळ्यात आधी हे जे आपल्याला व्हाईट कलरचं बॅटर करायचं, तर यामध्ये पाणी घालू आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू. खूप सैल नाही करायचं आणि खूप थिकही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर करायचं आपल्याला. आणि इथे कन्सिस्टन्सी बघा, छान असं स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर आहे, खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही. आता हे बाजूला ठेवूया. आता पुढे आणखी एक बाउल घ्यायचं. यामध्ये आपण ही प्युरी घालणार. पाणी घालायचं नाही, फक्त ही प्युरी घालायची आणि याचं सैल असं बॅटर करून घ्यायचं. म्हणजे मग छान असा गडद रंग येतो. आणि मस्त हे ऑरेंज कलरचं पण बॅटर बनवून तयार आहे. आता हिरव्या रंगाचं करायचं. तर यामध्ये अर्थातच ही जी पालकाची प्युरी आपण बनवून घेतली ही घालून हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. चला तर मग इथे हे पालकाचं पण बॅटर बनवून तयार आहे मस्त. आता हे जे केसरी रंगाचं बॅटर आहे हे आधी घ्यायचं. यामध्ये 1 पाव चमचा इनो घालायचा, इनो फ्रूट सॉल्ट. इनो नसेल घालायचं तर इथे या ठिकाणी तुम्ही खायचा सोडा पाव चमचा घातला तरी चालेल. मिक्स करून घेऊया ते व्यवस्थित. परफेक्ट. आता माझ्याकडे इथे 6 इंचाचा बेकिंग ट्रे आहे. यामध्ये इथे बेकिंग ट्रे वापरला पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जर कुकरचं भांडं असेल ते वापरलं किंवा पातेलं, डबा काहीही चालेल. ग्रीस करून घ्यायचा व्यवस्थित आणि आधी ऑरेंज कलरचं बॅटर घालून घ्यायचं. हे स्प्रेड करायचं एकसारखं.
आता सगळ्यात आधी हे कॅरट ढोकळाचं जे मिक्सचर आहे ते खाली ठेवायचं आणि मीडियम हीटवर एक 5 मिनिट फक्त स्टीम करून घ्यायचं. ते आपलं बेस तयार होतो तोवर इथे व्हाईट कलरचं बॅटर आहे. यामध्ये परत एक पाव चमचा आपल्याला इनो घालायचा. मिक्स करूया. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. चला तर मग इथे हे गाजराचा जो लेयर आहे गाजर ढोकळ्याचा तो व्यवस्थित झालेला आहे. एक 7 मिनिट लागले मला. हा व्यवस्थित बेसिकली तुम्ही बघू शकता सेट झाला. ओला असताना नाही टाकायचं नाहीतर मग ते मिक्स होईल. आता यामध्ये आपण हे पांढरं मिश्रण घालूयात ढोकळ्याचं. स्प्रेड करायचं एकसारखं. मध्यभागी ना थोडासा खड्डा करायचा नाहीतर ढोकळ्याचं काय होतं ना साईडने फुगत जातो. थोडंसं इथे हे करूयात म्हणजे तो एकसारखा सफाई होईल. चला हे झालं की पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा हे आता एक 5 ते 7 मिनिट स्टीम करून घेऊयात. आणि आता इथे हा व्हाईट लेअर पण मी जेमतेम एक फक्त 7 मिनिट वाफवून घेतला, स्टीम करून घेतला. सेट झालेला आहे. आता पालकचा जो बेस होता त्यामध्ये पण मी एक पाव चमचा इनो घालून फेटून घेतला आणि आता हे पालकाचं बॅटर घालूयात. स्प्रेड करायचं. आता पुन्हा झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट स्टीम करून घेऊया. चला तर मग इथे हा ढोकळा एक आणखी 7 ते 8 मिनिट मी स्टीम करून घेतलेला आहे. आता टूथपिक किंवा सुरीने चेक करूयात. याला बॅटर चिकटत नाही अजिबात. याचा अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता झाकण ठेवायचं आणि एक आणखी 10 मिनिट आपण हे असं स्टीमरमध्ये ठेवूयात ढोकळा. एक 10 मिनिट झालेले आहेत. आता हा ढोकळा आपण काढूयात. आणि व्यवस्थित पूर्णपणे थंड करून घ्यायचा. गरम गरम काढायची गडबड नाही करायची नाहीतर तो भांड्याला चिकटू शकतो. त्यामुळे पूर्णपणे थंड करून घेऊया. ढोकळा व्यवस्थित थंड झाला की सुरी घ्यायची आणि सुरीने आधी कडा लूज करून घ्यायचा. सुरी व्यवस्थित ट्रेच्या सगळ्या बाजूने फिरवायची आणि सगळ्या एजेस लूज करून झाल्या की एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर ढोकळ्याचं भांडं उपडं करायचं आणि वरनं थोडंसं टॅप करायचं म्हणजे ढोकळा बेसला चिकटत नाही. आहा जबरदस्त. आणि तुम्ही इथे बघू शकता ढोकळ्याला जाळी खूप सुंदर आली आहे आणि 3 रंग हे खूप सुरेख दिसत आहेत. तुम्ही बघू शकता इथे ऑरेंज व्हाईट आणि पालकाची लेअर जबरदस्त दिसते. आता आपण हे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करूयात. हे एक ढोकळ्याचा पीस तुम्हाला मी काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकाल खूप मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो आणि मेन म्हणजे खूप झटपट होतो आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. आता ढोकळ्याला फोडणी घालायची. तर फोडणी घालण्यासाठी 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी मस्त तडतडली पाहिजे आणि मोहरी तडतडली की यामध्ये स्लिट केलेल्या एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. आता हिरवी मिरची घालून झाली की पटकन झाकण ठेवायचं म्हणजे ते तडका आहे किंवा त्या मिरच्या आहेत ते अंगावर उडणार नाही. आणि आता हा तडका आपण ढोकळ्यांच्या पीसेसवर घालूयात. मस्त जबरदस्त दिसतंय. वाव. तर हा तिरंगा ढोकळा खूप पौष्टिक आहे. यामध्ये पालक आहे, गाजर आहे आणि मेन म्हणजे झटपट होतं. 15 ऑगस्टलाच बनवलं पाहिजे असं काही नाही. एरवी तरीही तुम्ही जर डाएटवर असाल, काहीतरी पौष्टिक बघत असाल, आदल्यामधल्या वेळेला खाण्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी किंवा डब्यामध्ये नेण्यासाठी पण
परफेक्ट पौष्टिक अशी ही रेसिपी आहे.